नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सविता ब्लॉग, साहित्यकला, लेखन, कविता आणि चारोळीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी एक कविता घेऊन आलेली आहे, छोटीशीच आहे. आज माझ्या यूट्यूबच्या चॅनलला 1 महिना पूर्ण झालेला आहे. ज्यांनी मला सबस्क्राईब केले त्यांचं मनापासून आभार, त्यांचे मनापासून स्वागत. ज्यांनी नाही केलं त्यांचं सुद्धा मनापासून आभार. आणि आता एक छोटीशी कविता तुमच्यासाठी सादर करते. जीवनाचे सार, कवितेचं नाव आहे जीवनाचे सार. जन्माला आला आहेस, थोडं जगून तरी बघ. अरे जन्माला आला आहेस, थोडं जगून तरी बघ. जीवनात दुःख खूप आहे, थोडं सोसून तरी बघ. जीवनात दुःख खूप आहे, थोडं सोसून तरी बघ. अरे चिमूटभर दुःखाने कोसळतोस काय तू? चिमूटभर दुःखाने कोसळतोस काय तू? दुःखाचे पहाड चढून बघ, यशाची चव चाखून बघ. दुःखाचे पहाड चढून बघ, यशाची चव जरा चाखून बघ. अपयश येतं जरा निरखून बघ. अपयश येतं जरा निरखून बघ. डाव मांडणं सोपं असतं रे. डाव मांडणं सोपं असतं, पण थोडं खेळून तर बघ. घरटं बांधणं सोपं असतं, पण थोडी मेहनत तरी करून बघ ना. थोडी मेहनत करून बघ. जगणं कठीण आहे, पण मरणं सोपं आहे. जगणं कठीण आहे, पण मरणं सोपं आहे. दोन्हीतल्या वेदना झेलून बघ. जिणं मरणं एकच कोडं असतं. जिणं मरणं एकच कोडं असतं. जाता जाता एवढं सोडून बघ. जाता जाता एवढं सोडून बघ. जीवनाचे सार, जन्माला आला आहेस, थोडा जगून बघ माणसा, थोडं जगून बघ. श्री स्वामी समर्थ.